तर काय सकाळ सकाळी अंघोळ करून मी चपात्या शिकते बघा, म्हणजे माझ्यापेक्षा हुशार कोणी असूच शकत नाही. नंतर मी पण जेवली आणि महारथी घरी आलेला होता. तर एवढा मस्तीखोर आहे गाईज बघा, त्याच्यामुळे घरात सगळ्यांना काय बघावं लागत होतं, कारण की तेव्हाच त्याचा भोंगा शांत होत होता. नाहीतर खूप खूप म्हणजे सगळ्यांचं डोकं उठत होतं, एवढा किंचाळत होतो गाईज. आता खूपच मस्तीखोर झाला आहे. ते वगैरे झाल्यानंतर मग मी आणि दीदी गेलो होतो थोडंसं मार्केटला, कारण की आम्हाला काही गोष्टी आणायच्या होत्या म्हणून. माझं मार्केट वगैरे फिरून आलो. मग घरी आल्यावर दीदीने भरली पहिला मम्मीची ओटी. मग ते भरून झाल्यावर मग तिची पण ओटी भरली. तर काहीतरी आहे गाईस, ते ओटी भरायचं असतं ते भरलं. ते वगैरे झालं. मग ह्या लोकांची जायची वेळ आली होती. तेव्हा पण हा मस्तीखोर हसत सुद्धा नव्हता गाईस, एवढा सिरियस असतो तो. ते झाल्यानंतर मग ते लोक गेल्यावर आम्ही लोकांचा असाच विचार आला की आपल्या इथं नवीन एक स्टॉल खुलला आहे, तर तिकडे चॉकलेट बाउल एकदा तरी ट्राय केलं पाहिजे. सो आम्ही ते आणलं.